राणेसाहेब, मी मुलाखतीच्या निलेशजी खरं तर शेवटाकडे येतोय. वेळ कमी आहे अर्थात आपल्याकडे. राणेसाहेब, माझा खरं तर ना, आम्ही विविध आपल्या सभांना उपस्थित असतो. सर्वांकडनं सांगितलं जातं की पुढील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे अ, आमदारकीचे उमेदवार, विधानसभेचे उमेदवार निलेशजी राणे आहेत. निलेशजी, आपण नेमकं कुठे उत्सुक आहात? विधानसभेत जाण्यासाठी की लोकसभेत जाण्यासाठी? सायनाची कसं आहे, तो माझ्या पक्षाचा निर्णय आहे. पण मी माझी इच्छा व्यक्त करताना प्रत्येकाची इच्छा असते. जेव्हा 2009ला मला विचारलं गेलं तेव्हाही मला विधानसभेतच जायचं होतं. पण शेवटच्या टप्प्यामध्ये प्रभू साहेब आमच्याकडे आले नाहीत. ते तिथेच राहिले. अगोदर सांगितलं येतो आणि नंतर आले नाहीत. आणि मग ह्यांच्यातला शिकलेला हा दिसतोय तर ह्याला करा उमेदवार, असा मला तो तो उमेदवारीचा पट्टा माझ्या गळ्यात पडला. पण मला तेव्हाही सायनाथजी, मला विधानसभेत जायचं होतं. माझी इच्छा आहे महाराष्ट्राचं सभागृह बघणं. आणि मी मागेही माझ्या एका कार्यक्रमात सांगितलं होतं की राणेसाहेबांचा ज्या मतदारसंघामध्ये पराभव झाला ते कुठेतरी मला पुसायचे. आणि जर एक राणेच तो पुसू शकला तर मला त्या गोष्टीचा अभिमान वाटेल की जिथे राणेसाहेब पडले तो मतदारसंघ आम्ही जिंकून दाखवला. आणि जे वैभव त्या मतदारसंघाचं राणेसाहेबांच्या डोळ्यात होतं, स्वप्नात होतं, ते जर माझ्या माध्यमातून उभं करू शकलो तर मला त्या गोष्टीचं समाधान आहे. म्हणून पक्षाकडे इच्छा व्यक्त करत असताना मी सांगतो की मला एक संधी विधानसभेत मिळाली पाहिजे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.